मित्रांनो, आज MBA कॉलेजमध्ये जी मॅनेजमेंट शिकवली जाते ती 350 वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी रणांगणावर वापरली होती आणि याच मॅनेजमेंटच्या बळावर त्यांनी बलाढ्य अशा मुघल सत्तेला आणि आदिलशाहीला जेरी सांडलं होतं. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, इतक्या कमी साधनांमध्ये, कमी मनुष्यबळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी इतकं मोठं स्वराज्य कसं उभं केलं असेल? कारण ते फक्त योद्धा नव्हते, तर ते जगातले पहिले प्रॅक्टिकल मॅनेजमेंट गुरु होते. विचार करा, एका ऐतिहासिक योद्ध्याला आजच्या काळातला म्हणजे एकदम मॉडर्न मॅनेजमेंट गुरु म्हटलं तर? हो, ऐकायला थोडं विचित्र वाटेल नाही का? पण खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीमध्ये आजच्या कॉर्पोरेट जगासाठी इतके आश्चर्यकारक धडे लपलेले आहेत ना की थक्क व्हायला होईल. चला तर स्रोतांच्या आधारे जरा हे सविस्तरपणे समजून घेऊया. आणि हाच प्रश्न खरं तर या संपूर्ण विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे 17व्या शतकातला एक राजा 21व्या शतकातल्या CEOला काय शिकू शकतो? कसं शक्य आहे? म्हणजे शेकडो वर्षांपूर्वीचे डावपेच आणि आजच्या मोठ्या कंपन्या यांच्यात यशाचं सूत्र कसं काय लपलेलं असेल? चला याच गोष्टीचा शोध घेऊया. सगळ्यात आधी ना, त्यावेळची परिस्थिती डोळ्यासमोर आणा. एका बाजूला अफाट पसरलेला मुघल साम्राज्य, ज्यांच्याकडे प्रचंड सैन्य आणि संपत्ती होती, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सह्याद्रीचे रौद्र कडे आणि मर्यादित साधनसामग्री. म्हणजे विचार करा किती बिकट परिस्थिती असेल. पण अशा परिस्थितीत सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ एक स्वराज्य नाही उभारलं, तर एक अशी व्यवस्था उभी केली जी अत्यंत कार्यक्षम होती आणि खूप दूरचा विचार करणारी होती. तर मग त्यांच्या यशाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ कोणता होता? तर त्यांची अनोखी रणनीती. जरा विचार करा, जेव्हा समोरचा प्रतिस्पर्धी तुमच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा आणि बलाढ्य आहे आणि तुमच्याकडे साधनं अगदी मोजकीच आहेत, तेव्हा विजय कसा मिळवणार? याच मोठ्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या एका प्रसिद्ध तंत्रात लपलेलं आहे, आणि ते म्हणजे गनिमी कावा. आता गंमत अशी आहे की हा फक्त एक लष्करी डावपेच नव्हता. नाही, ही एक संपूर्ण विचारसरणी होती, एक फिलॉसॉफी होती. म्हणजे काय तर कमीत कमी साधनांचा वापर करून जास्तीत जास्त परिणाम साधायचा आणि समोरच्याला इतका गोंधळात टाकायचा की तो हतबल झाला पाहिजे. हे होतं त्याचं खरं सार. आणि इथूनच ना ही गोष्ट एकदम रंजक वळण घेते. महाराजांचे हेच लष्करी डावपेच आजच्या बिझनेस वर्ल्डला इतके चपखल बसतात की आश्चर्य वाटेल. त्यांचे ते अचानक केलेले हल्ले आठवतात, ते म्हणजे आजचे डिसरप्टिव्ह स्टार्टअप्स, जे बाजारातल्या मोठ्या कंपन्यांना अचानक धक्का देतात. त्यांची चपळाई आणि वेग हे दुसरं तिसरं काही नसून आजचे ॲजाईल बिझनेस मॉडेल्स आहेत. आणि शत्रूची कमजोरी कुठे आहे याची अचूक माहिती काढणं, तेच तर आजचं डेटा ॲनालिटिक्स आणि मार्केट रिसर्च आहे. म्हणजे बघा, यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की ही तत्त्व आजही तितकीच किंबहुना जास्तच प्रभावी आहेत. आणि याला पुरावा पण आहे. स्रोतांनुसार आजच्या काळातला झोमॅटो आणि स्विगीसारख्या कंपन्यांनी काय केलं, त्यांनी मोठ्या प्रस्थापित कंपन्यांच्या मार्केटमध्ये शिरण्यासाठी अगदी याच गनिमी कावा रणनीतीचा वापर केला आणि यशस्वी होऊन दाखवलं. बरं, ही तर झाली रणनीतीची गोष्ट. पण आता आपण त्यांच्या व्यवस्थापनाच्या दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या पैलूकडे वळूया, आणि तो म्हणजे लोकांचं व्यवस्थापन, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट आपण ज्याला म्हणतो. कारण शेवटी कोणतीही स्ट्रॅटेजी यशस्वी करायची असेल तर एक मजबूत आणि मोटिवेटेड टीम लागतेच नाही. पण मग एक अशी टीम बनवायची कशी? अशी टीम जी फक्त सांगितलेली कामं करत नाही, तर स्वतःहून पुढाकार घेते, नवीन आयडियाज आणते, इनोव्हेट करते. हा आजच्या प्रत्येक मॅनेजरसमोरचा, प्रत्येक लीडरसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि यावर शिवाजी महाराजांचं मॉडेल एकदम स्पष्ट होतं, क्रिस्टल क्लिअर. त्यांनी 3 सोप्या पण अत्यंत शक्तिशाली तत्वांवर भर दिला. पहिलं, अधिकार सोपवा, म्हणजे डिसेंट्रलायझेशन. दुसरं, आपल्या लोकांवर डोळे झाकून विश्वास ठेवा, त्यांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य द्या. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, सचोटीला, प्रामाणिकपणाला सर्वोच्च प्राधान्य द्या. स्रोतांमधलं हे एक वाक्य बघा, जे त्यांच्या नैतिक नेतृत्वाबद्दल सर्व काही सांगून जातं. त्यांच्या राज्यात नियम सगळ्यांसाठी सारखे होते, मग तो कुणीही असो, कितीही मोठ्या पदावरचा अधिकारी असो. आणि यामुळे काय झालं? यामुळे एक अशी कल्चर, एक अशी संस्कृती निर्माण झाली जिथे लोक भीतीने नाही तर योग्य काम करण्याच्या प्रेरणेने काम करायचे. आणि याचा परिणाम तो तर थेट दिसतोच. जेव्हा लोकांना काम करण्याचं स्वातंत्र्य आणि विश्वास मिळतो, तेव्हाच ते अधिक इनोव्हेटिव्ह विचार करतात. हे काही नवीन नाहीये. आजच्या जगातल्या गुगल आणि मायक्रोसॉफ्ट सारख्या यशस्वी कंपन्या याच मॉडेलवर चालतात. तिथे कर्मचाऱ्यांना स्वतःचे निर्णय घेण्याचं, नवीन आयडियाजवर काम करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं जातं. ठीक आहे,
आता आपण त्यांच्या प्रशासनाच्या एका अशा पैलूवर नजर टाकूया ज्याबद्दल खरं तर फारसं बोललं जात नाही, पण माझ्या मते हा त्यांच्या दूरदृष्टीचा, त्यांच्या विजनचा सगळ्यात मोठा पुरावा आहे, आणि तो म्हणजे त्यांचं सस्टेनेबल आणि भविष्यवेधी प्रशासन. अनेक शैक्षणिक संशोधनांमधून ही गोष्ट आता स्पष्ट झाली आहे की महाराजांची प्रतिभा फक्त रणांगण जिंकण्यापुरती मर्यादित नव्हती, अजिबात नाही. त्यांनी पर्यावरणाचा, निसर्गाचा आणि उपलब्ध संसाधनांचा इतका खोलवर विचार केला होता आणि अशा सिस्टम्स तयार केल्या होत्या ज्या 1-2 वर्ष नाही तर शतकानुशतके टिकल्या. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचं वॉटर मॅनेजमेंट. विचार करा, दख्खनचं पठार, जिथे पाण्याची कायमच कमतरता, अशा ठिकाणी त्यांनी काय केलं तर खडकात कोरलेली टाकी बनवली, पायऱ्यांच्या सुंदर विहिरी म्हणजे बावडी खोदल्या आणि पावसाचा प्रत्येक थेंब साठवण्याच्या अशा काही अप्रतिम पद्धती विकसित केल्या की त्या पाहून आजही आपण थक्क होतो. आणि हे सगळं किती मोठ्या स्केलवर होतं याचा अंदाज फक्त एका आकड्यावरून येईल. ऐका, एकट्या रायगड किल्ल्यावर तब्बल 12 लाख लिटर पाणी साठवण्याची क्षमता होती. इमॅजिन करा, ही फक्त एक संख्या नाही आहे, हे त्यांच्या दूरदृष्टीचं आणि त्यांच्या इंजिनिअरिंग स्किल्सचं एक जबरदस्त उदाहरण आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की दुष्काळ पडला किंवा शत्रूने वेढा दिला तरी अनेक महिने पाण्याची चिंता नाही. म्हणजे ही फक्त एक व्यवस्था नव्हती, तर ती स्वराज्याच्या सुरक्षेची आणि स्थिरतेची गॅरंटी होती. तर मग या सगळ्या विश्लेषणातून आपण नेमका काय बोध घ्यायचा? सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा धडा एकच आहे: परिस्थितीनुसार स्वतःला बदला, अडॅप्ट ऑर पेरिश, नाहीतर तुम्ही इतिहास जमा व्हाल. आणि हे तत्त्व आजच्या जगातही तंतोतंत लागू होतं. नोकिया आणि कोडॅक सारख्या मोठमोठ्या कंपन्या वेळेनुसार बदलल्या नाहीत आणि त्या स्पर्धेतून अक्षरशः बाहेर फेकल्या गेल्या. आणि दुसऱ्या बाजूला नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन सारख्या कंपन्या आहेत ज्या सतत स्वतःला बदलत राहतात, सतत काहीतरी नवीन प्रयोग करत राहतात आणि म्हणूनच त्या आज यशाच्या शिखरावर आहेत. थोडक्यात काय तर शिवाजी महाराजांच्या मॅनेजमेंट स्टाईलमधनं आपल्याला काही महत्त्वाचे धडे मिळतात. एक स्पष्ट लॉंग टर्म विजन ठेवा. तुमची स्ट्रॅटेजी एकदम शार्प आणि अजाईल असू द्या. लोकांना सक्षम करा, त्यांच्या टॅलेंटला महत्त्व द्या. तुमचा कारभार नैतिक आणि पारदर्शक ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सतत इनोव्हेट करा आणि बदलायला तयार रहा. हे फक्त इतिहासाचे धडे नाहीत, ही आजच्या कोणत्याही संस्थेसाठी यशाची गुरुकिल्ली आहे. आणि जाता जाता एक प्रश्न जो विचार करायला लावणारा आहे. ही जी सगळी कालातीत तत्त्वं आपण पाहिली, यापैकी आजच्या आपल्या समाजातल्या, आपल्या कंपन्यांमधल्या नेतृत्वाला कोणत्या एका तत्वाची सगळ्यात जास्त गरज आहे असं वाटतं? यावर नक्कीच विचार व्हायला हवा. आज आपण मॅनेजमेंट, लीडरशिप आणि स्ट्रॅटजीबद्दल जे काही जाणून घेतलं तो फक्त इतिहास नाही, तर आजही वापरता येणारं प्रॅक्टिकल ज्ञान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली एक गोष्ट कायम लक्षात ठेवा: मोठं होण्यासाठी संसाधन नाही, दृष्टी आणि शिस्त लागते. जर तुम्हाला हे विचार अजून सविस्तर जाणून घ्यायचे असतील तर शिवाजी द मॅनेजमेंट गुरु हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख एक योद्धा म्हणून नाही, तर एक सिस्टम बिल्डर आणि विजनरी लीडर म्हणून करून देईल. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंटमध्ये दिलेली आहे. ही अफिलिएट लिंक आहे. तुम्ही या लिंकवरून पुस्तक खरेदी केलं तर चॅनलला थोडासा सपोर्ट मिळेल, पण तुम्हाला मात्र एक्स्ट्रा पे करावे लागणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच रियालिटी बेस्ड लीडरशिप स्टोरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.